विलंब होत असल्यामुळे प्रत्येकाने या ठिकाणी सहकार्य करावं। या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक श्री अमित भाऊ बंटी भाऊ मालेकर यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी सुद्धा या थोर महात्म्यांच्या प्रतिमेचं पूजन करावं। श्री रमेश भाऊ पुंजारे सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी सर्वांनी मोनिका राजगडकर यांना शाल श्रीफळ देऊन आणि तिचा सत्कार करून तिचा गौरव करण्यात यावा। माझे अध्यक्ष श्री बबनभाऊ उरकुळे तसेच या कार्यक्रमाचे उद्घाटक श्रीमान सज्जनभाऊ ताळे त्याचप्रमाणे या गावचे सरपंच वंदनाताई गोरकर आशाताई बबनभाऊ उरकुळे ग्रामपंचायत सरपंच गौरी यांना विनंती आहे की त्यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन श्री शंकर अंधगुल्ला यांचा या ठिकाणी सत्कार करावा। श्री शंकर अंधगुल्ला यांचा सत्कार कशामुळे या ठिकाणी होता तुम्हाला माहित असेलच, मागे खदानमध्ये जो गॅस लागला होता त्यामध्ये एक दोन जणांचा जीव त्या ठिकाणी शंकर अंधगुल्ला यांनी वाचवला होता त्यामुळे या ठिकाणी त्यांचा सत्कार होत आहे। ते माननीय श्री सचिनभाऊ ताळे मुंबई यांचं शिवव्याख्यान अगदी काही क्षणातच किंवा त्यांना मी म्हणतो की त्यांनी या शिवव्याख्यानाला सुरुवात करावी। धन्यवाद। आजच्या या राजुरा आणि रामपूर शिवसेना राजुरा आणि रामपूरच्या वतीने आयोजित छत्रपती शिवाजी महाराज जयंती आणि सोबतच असलेला जागतिक महिला दिनाचा महोत्सव किंवा जागतिक महिला दिन या निमित्तानं आयोजित या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मंचावरील सर्व मान्यवर, विशेषतः मी आभार व्यक्त करू इच्छितो की ज्यांनी आता अतिशय पोट तिडकीनं अंतःकरणातून पोटातून मनातून आपले विचार तुमच्या समोर ठेवले, ते बबन भाऊ आणि या कार्यक्रमात उपस्थित आपण सर्व। बबन भाऊ यांनी त्यांच्या मनोगतामध्ये अनेक गोष्टींचा उल्लेख केला ज्याच्यामध्ये ते छत्रपतींबद्दल सुद्धा बोलले, ते बाबासाहेबांबद्दल सुद्धा बोलले, ते शिवजयंतीच्या निमित्तानं बोलत असताना सध्याची महाराष्ट्रातली एकूण राजकीय परिस्थिती काय आहे यावरही त्यांनी भाष्य केलं। ज्या पक्षाचं ते नेतृत्व करतात, समन्वयक म्हणून काम पाहतात, त्या शिवसेना पक्षामध्ये कशा प्रकारच्या घटना घडतायत याबद्दलही त्यांनी त्यांची भावना इथं व्यक्त केली। देश पातळीवर सुद्धा लोकशाहीचं काय सुरू आहे आणि कसं सुरू आहे या बाबतीत सुद्धा त्यांनी इथं आपल्यासमोर काही मुद्दे मांडले। मला वाटतं आजच्या या शिवजयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं कदाचित हे थोडस तुम्हाला अपेक्षित नसेल, तुमच्यापैकी सगळेच जण शिवसैनिक असेल असं मी मानत नाही, किंवा तुमच्यापैकी सगळेच जण शिवसेना या पक्षाचे मतदार असतील, कार्यकर्ते असतील असंही नाही। मात्र जी परिस्थिती तयार झालेली ती परिस्थिती कुठंतरी केवळ एखाद्या शिवसेने पक्षापुरती नाहीये किंवा कुठल्याही इतर पक्षापुरती नाहीये, तर ही परिस्थिती तुम्हा आम्हा सगळ्यांचीच झालेली आहे आणि या सगळ्यांवरचं उत्तर जर आपल्याला मिळवायचं असेल तर त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन आपल्याला पुढे जावं लागेल आणि म्हणून मला वाटतं या कार्यक्रमाचं निमित्त हे अतिशय योग्य निमित्त आहे। ज्या ज्या वेळेला अशा प्रकारच्या व्याख्यानाच्या निमित्तानं मी सगळीकडे फिरतो, मी मुंबईला होतो तिकडून आलो तिकडे बोलत होतो, मला दरवेळेला एक प्रश्न पडतो की वक्ता म्हणून किंवा व्याख्याता म्हणून ज्या वेळेला मी मंचावर जातो, माझ्यासमोर तुमच्यासारखे लोक तेव्हा उपस्थित असतात, मोठ्या गर्दीने तुम्ही सगळेजण आलेले असतात, त्यावेळेला तुमच्यापैकी अनेकांचं वय ज्या वेळेला मी पाहतो त्यावेळेला मला इथं सुद्धा दिसतंय की अनेक जण पन्नास वयाच्या पुढची माणसं आहेत। म्हणजे मला असं गृहित धरता येऊ शकतं की 50 वर्षाचं आयुष्य असणारी अनेक जण इथं ज्या वेळेला आहेत त्यावेळेला या 50 वर्षाच्या आयुष्यामध्ये कमीत कमी 50 वेळेला तरी आपण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल ऐकलेलं असतं, वेगवेगळ्या व्याख्यानाच्या निमित्तानं ऐकलेलं असतं, शाळांमधून महाराज आपण समजून घेतलेले असतात, कोणी वक्ता येत असतो तो वक्ता आपल्याला मार्गदर्शन करत असतो,
मागच्या काही वर्षापासून युट्यूबच्या माध्यमातून आपण अनेक वक्त्यांना आणि अनेक व्याख्यात्यांना ऐकत आलेलो आहोत, छत्रपतींना समजून घेत आलेलो आहोत. आणि मग मागच्या एकूण सगळ्या पटाला ज्या वेळेला मी पाहतो त्यावेळेला तुमच्यापैकी कदाचित इथं कोणीच नसेल ज्यांना छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील किंवा हे सगळीच महापुरुष असतील यांनी यांच्या जीवनामध्ये काय केलं आणि कसं केलं, कोणता संघर्ष केला, कोणत्या पद्धतीने ते लढले, काय जगले, कोणत्या हालापेष्टा सहन केल्या, हे सगळं काहीच माहित नाही. म्हणून हे सगळं तुम्हाला माहित आहे. शिवाजी महाराज म्हटल्यानंतर तुम्हाला अफजल खान माहित, शिवाजी महाराज म्हटल्यानंतर तुम्हाला औरंगजेब आणि तो सगळा प्रकार तुम्हाला माहित आहे. शिवाजी महाराज म्हटल्यानंतर त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये केलेल्या त्या सगळ्या महत्वाच्या लढाया, अन्यायाच्या विरुद्ध उभारलेल्या त्या सगळ्या लढाया, हे सगळं आपल्याला माहित आहे. मग पुन्हा प्रश्न असा पडतो की ज्या वेळेला तुम्ही आता आत घरी इथं इतकं उशिरा इथं बसलेला आहात तेव्हा माझ्यासारखा एखादा वक्ता नवं तुम्हाला घेऊन काय सांगणार. तर पुढच्या महिन्यामध्ये ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असणार आहे त्या जयंतीच्या निमित्ताने सुद्धा मी महाराष्ट्रभर फिरेल त्यावेळेला मला त्यावेळेला हा प्रश्न असणार आहे की माझ्यासमोर बसणाऱ्या त्या माणसांना नवीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मी नेमकं काय सांगू. आणि तो प्रश्न जो कदाचित एप्रिल मध्ये मला पडणार आहे तोच प्रश्न माझ्या मनात आजही हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या निमित्ताने. कोणते छत्रपती शिवाजी महाराज मी सांगू, इथं वाचतंय, इथं लिहिण्यात आलंय की शिवव्याख्यान, शिवचरित्र. मग शिवचरित्र म्हणल्यामुळे पुन्हा एकदा महाराजांचा जन्म कोणत्या साली झाला आणि त्यांचं निधन कोणत्या साली झालं इथपर्यंत सगळ्याचा सगळा पट मी सांगत बसू का. आणि तेच तुम्हाला ऐकायचंय का, त्यात तुम्हाला माहित नाही का. मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आता तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहित आहे. मला वाटतं कदम कदम करत बोलला दिनेश सर ज्यावेळेला बोलत होते इथे आपल्या सगळ्यांचा अभ्यास आहे महाराज महापुरुषांबद्दल. माझा महत्वाचा प्रश्न या निमित्ताने हा आहे की ज्या वेळेला 2023 मध्ये सुद्धा आपण या जयंत्या साजऱ्या करत आहोत त्यावेळेला ह्या जयंत्या साजऱ्या करत असताना केवळ त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये काय जगले कसे वागले हे फक्त समजून घेण्यापेक्षा ते सगळ्याच्या सगळं 2023 मध्ये माझ्या आयुष्यामध्ये मला कसं कामाला येणार आहे हा विचार आता इथे येऊन पुढे आपल्याला मांडायचा आहे. माझ्या तरुण पोरांना बाबासाहेब आंबेडकर 2023 मध्ये कशा पद्धतीने कामाला येणार आहे हे मला समजून घ्यायचं आहे. माझ्या तरुण मित्रांना 2023 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज केवळ जय भवानी आणि जय शिवाजी एवढ्या फक्त व्याख्येपुरते मर्यादित ठेवायचे आहेत की 2023 मध्ये खचलेल्या एखाद्या तरुण पोराला एखाद्या तरुण मुलीला सुद्धा ते प्रेरणादायी बनू शकतात हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. आणि म्हणून मला जो काही वेळ देण्यात आलेला आहे या वेळेमध्ये मी हेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे या सगळ्या महापुरुषांना आपल्याला आजच्या जीवनामध्ये वापरायचं आहे. आजच्या जीवनामध्ये या सगळ्या महापुरुषांचा उपयोग आपल्याला करून घ्यायचा आहे. त्यांनी जे केलं ते केवळ आपण ऐकायचं आणि घरी निघून जायचं, दुसऱ्या दिवसापासून आपलं आयुष्य जैसे थे का राहतं त्याच्या मागचं कारणच हे, कारण आपण ज्या वेळेला एखाद्या महापुरुषाचं ऐकतो त्यावेळेला केवळ त्यांचं आयुष्य आपण ऐकलं इतकंच म्हणून आपण ऐकत असतो, त्यांचं आयुष्य आपल्या जगण्यात उतरत नाही आणि म्हणून सगळ्या अडचणी यायला लागतात. मला आठवतंय ठाण्यामध्ये मी व्याख्यान देत होतो, बाबासाहेबांची जयंती होती, त्या जयंतीच्या निमित्ताने व्याख्यान देत असताना माझ्यासोबत आणखी 2-3 वक्ते होते. माझ्या आधी बोलणारे एक वक्ते होते, ते बोलत असताना त्यांच्या तोंडातून अनावधानाने चुकीने एक बाबासाहेबांच्या निमित्ताने एक रेफरन्स चुकीचा गेला आणि मग एक चुकीचा शब्द त्यांच्या तोंडातून आला, काय अंतकरणातून ते बोललेले नव्हते. मात्र ते सगळं सुरू असताना खाली काही तरुण पोरांनी थोडासा घोळका तिथं जो होता त्यांनी गोंधळ घालणं चालू केलं आणि गोंधळ घालणं ज्या वेळेला चालू केलं त्यावेळेला तिथलं वातावरण अतिशय गरम झालं, आता काहीतरी होतं की काय. आणि मग ते जे वक्ते होते त्यांची जात काय, इथपर्यंत ते पोहोचायला लागलं प्रकरण. शेवटी ते वक्ते खाली आले, त्यांनी त्या मुलांना शांत करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी सांगितलं मी माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो, चुकीच्या पद्धतीने मी बोललो. ते म्हणे नाही मी खऱ्या अर्थाने बाबासाहेब सांगण्याचा प्रयत्न करत होतो, मी बाबासाहेब पटवून देण्याचा प्रयत्न करत होतो, मात्र एक शब्द माझ्या तोंडातून चुकला. त्यावेळेला हे वाक्य त्यांचं संपत नाही तर त्या तरुण पोरातल्या एका पोराने असं म्हटलं की आम्हाला बाबासाहेब सांगण्याची गरज नाही, बाबासाहेब आमच्या रक्तात आहे. मला वाटतं इथंच अडचण येऊन पडलेली. बमन भाऊ त्या महाराष्ट्राबद्दल तुम्ही बोलत होता ती हीच अडचण आहे की ज्याच्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज की जय ज्या वेळेला आपण म्हणतो त्यावेळेला समोर जर एखाद्या मराठा समाजात तरुण पोरगा असेल तर त्याच्या अंगातलं रक्त असं सळसळायला लागतं.
ज्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असं म्हटलं जातं त्यावेळी तिथं जर एखादा आंबेडकरी समाजातला किंवा दलित कुटुंबातला मुलगा असेल तर त्यालाही तीच भावना व्हायला लागते. मी खाली उतरलं त्या मुलांना जेव्हा समजून सांगायला लागलो की तुम्ही वार घालू नका, त्यांनी माफी मागितली त्यांना तसं बोलायचं नव्हतं, तर त्या मुलांचं काय म्हणणं होतं की आमच्या रक्तामध्ये बाबासाहेब आहेत, आम्हाला बाबासाहेब सांगायची गरज नाही. हाच महत्वाचा मुद्दा आहे मित्रांनो की किती दिवस या महापुरुषांना आपण आपल्या रक्तात ठेवणार आहोत, आपल्या जगण्यात कधी उतरवायचंय, आपल्या रोजच्या आयुष्यात कधी उतरवायचंय. त्यांनी जे जे जगलं, जे जे भोगलं, जे जे आपल्यासाठी केलं, त्याच्यासाठी महापुरुष म्हणून ज्या वेळेला आपण त्यांच्याकडे पाहतोय ते आज घडीला तुमच्या तुम्हा आम्हाला शक्य नाहीये. सगळ्या सुख सुविधा असताना सुद्धा शक्य नाहीये. बाबासाहेबांचा तो संघर्षाचा इतिहास सगळा माहिती आहे, त्या दिदीने आता सगळं सांगत होती. मात्र हा जो काही संघर्षाचा इतिहास होता तो अशाचा असा जर मागं वळून बघितला तर तो छत्रपती शिवरायांच्या आयुष्यात सुद्धा होता, त्या पद्धतीने सुद्धा होता. आज मोठ्या अभिमानाने आपण महाराज म्हणतो, मोठ्या अभिमानाने छाती फुलवून आपण सांगतो छत्रपती शिवाजी महाराज. इतकं सोपं होतं छत्रपती म्हणणं, इतकं साधा होतं छत्रपती हा शब्द या शब्दापर्यंत पोहोचणं, इतकं सहज मिळालं ते महाराज म्हणणं नाही. त्या काळातली जर परिस्थिती तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न जर केला, आता आवाज थोडा बसलाय आता भाषण देऊन देऊ त्यामुळे थोडं समजून घ्या, त्या काळातली जर परिस्थिती तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न केला तर असं नव्हतं की एखाद्याला वाटलं की मला तलवार चालवता येते आणि चला आम्ही उद्या आता राजा बनून जातो. एखाद्याकडे पैसा आहे त्याला वाटलं चला मला आता महाराजा बनायचं आहे, चला उद्यापासून मी डिक्लेअर केलं मी राजा आणि मग मी राजा म्हटलं आणि तुम्ही मला राजा बना, असा तो काळ नव्हता. राजेशाहीची पहिली व्याख्या ही होती की जर मला राजा बनायचं असेल तर माझा बाप राजा पहिले पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील राजे होते का? नव्हते. ती परिस्थिती अशी होती की ज्यावेळेला मला राजा बनायचं असेल त्यावेळेला माझं खानदान राजेशाहीचं पाहिजे, माझं कुटुंब राजेशाहीचं पाहिजे, माझ्या पिढ्या राजेशाहीचं पाहिजे, मग मी त्यांच्या पोटाला जन्माला येत असेल तर मी राजा बनायचो. मात्र ज्या वेळेला शिवरायांनी ठरवलं की मला राजा बनायचं आहे आणि ते त्यांनी का ठरवलं, कारण त्यांना समाजातल्या आजूबाजूच्या सगळ्या परिस्थितीची जाणीव होती. अन्याय दिसत होता, समस्या दिसत होत्या, प्रश्न दिसत होते, अडचणी दिसत होत्या आणि या सगळ्या गोष्टींवरचं उत्तर एकच होत की मला नेता बनावा लागेल, मला नेतृत्व हातावर घ्यावं लागेल आणि मगच हे सगळं काही संपेल. आणि त्यांनी ठरवलं आणि ते राजे बनलेच. पण ही इतकी सोपी आणि साधी परंपरा आणि प्रक्रिया नव्हती. त्या काळातल्या त्या सगळ्या परिस्थितीचा विरोध त्यांना करावा लागत होता. त्या परिस्थितीसाठी सोबत दोन हात त्यांना करावे लागत होते. घरातून विरोध होता, सगळीकडून विरोध सुरू होता. मात्र हे सगळं काही असताना ज्या पद्धतीने छत्रपती शिवरायांनी त्यांचा इतिहास बनवला, ज्या पद्धतीने त्यांनी महाराजांनी ज्या पद्धतीने त्यांचं आयुष्य पुन्हा पुन्हा आयुष्य मिळालेलं आहे त्यांना, फार छोटं आयुष्य मिळालंय. मात्र इतक्याशा छोट्याशा आयुष्यामध्ये ज्या वेळेला एखाद्या माणसाला स्वतःचं घर बांधता येत नाही, एखाद्या माणसाला काही एकतर जमीन घेता येत नाही, त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्रामध्ये 200 ते 250 किल्ले उभारून टाकतात, काय साधी गोष्ट आहे. मात्र हे करण्यासाठी त्यांनी काय काय केलं आणि कोणत्या कोणत्या पद्धतीने केलं, त्यांना कोणी मदत केली, कोणी मार्गदर्शन केलं, हेही आपल्याला समजून घ्यावं लागेल. कारण आजच्या दिवशी ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज आपण समजून घेतोय त्यावेळेला मला दरवेळेला असं वाटत असतं की छत्रपती शिवाजी महाराजांचं आयुष्य हे असं स्वतंत्र रित्या शिकवल्या जाऊच नाही किंवा सांगितल्या जाऊच नाही. जर छत्रपती शिवाजी महाराजांचं आयुष्य जर सांगायचं असेल तर त्याला जोडून सतत एका व्यक्तीबद्दल सांगत राहावं लागेल आणि त्या व्यक्तीचं नाव आहे मा जिजाऊ. आज महिला दिन आणि म्हणून इथं मोठ्या संख्येमध्ये महिला भगिनी उपस्थित आहेत. आवर्जून महिला भगिनींना मला मुद्दाम छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यामधल्या सर्वात प्रेरणादायी व्यक्तीबद्दल सांगायचं आणि त्या व्यक्तीचं नाव कोण आहे ते मी आताच तुम्हाला सांगितलं, मा जिजाऊ आहे. अनेक जणांचं नाव सांगत असतील की छत्रपतींचे गुरु हे होते, गुरु ते होते. मी जे छत्रपती अभ्यासले, ज्या शिवरायांचा मी अभ्यास गेल्या अनेक वर्षापासून करत आलेलो आहे, त्यातून केवळ मला दोनच गुरु दिसले की ज्यांचा प्रभाव छत्रपतींच्या आयुष्यावर होता, एक संत तुकोबा आणि दुसरे मा जिजाऊ. वेळ कमी आहे म्हणून मी फार संदर्भांना हात लावत नाही.
मां जिजाऊंचा प्रभाव कसा होता ह्या गोष्टी तुम्हाला मी आवर्जून सांगेन. ज्यावेळेस शहाजी राजांचं निधन झालं, बातमी आली, महाराज अस्वस्थ झाले. मुलाचे वडील वारल्यानंतर साहजिकच आहे मुलाला अस्वस्थ होणं साहजिकच. मात्र माझा बाप मेलाय त्याच्यानंतर सगळ्यात मोठं दुःख आता केवळ एवढं नव्हतं की माझा बाप मेलाय, माझे वडील वारले, त्याच्यासोबत जोडून येणारं दुःख हे होतं की आता माझ्या आईला जिवंत जाळणार. सतीची चाल, सतीची परंपरा तिथं होती. आणि ज्या वेळेला छत्रपतीने कळतं की शहाजी राजांचं निधन झालंय, शहाजी राजे गेले, वडील गेले, तेव्हा ते बेचैन होता. त्याला कळत नाही काय करू, कसं करू, आईला कसं सांगू. आणि त्या बेचैनीत असताना ते महालात जातात, आईला भेटतात. मा जिजाऊ जवळ डोळ्यात पाणी येत. आईला वाटतं वडिलांच्या दुःखाच्या निमित्तानं आलेलं हे पाणी आहे. आणि मग ते कोसळतात आणि कोसळतात याच्यामुळं, कारण त्यांच्या डोळ्यासमोर आई उभी असते आणि त्यांना वाटत असतं उद्या धर्माने ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे की आता वडील वारले, पती वारला, तर आता सती जावं लागेल, जिवंत जाळण्यात येईल. या गोष्टीने ते अत्यंत भावूक होतात. मा जिजाऊंची प्रतिक्रिया काय आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. तो काळ जर बघितला तर त्या काळामध्ये प्रतिउत्तर नव्हतं. तो काळ जर बघितला तर त्या काळामध्ये पुन्हा प्रश्न विचारायचा नसायचा. सांगितलं सतीचा सती जावं लागायचं, सांगितलं हे करू नको करायचं नाही, सांगितलं समुद्र ओलांडून जायचं नाही जायचं नाही, सांगितलं असंच करा तसंच करावं लागायचं. अशा प्रकारे धर्माच्या काय कोणत्या प्रकारच्या रूढी परंपरा होत्या हे आपल्याला माहिती आहे. आणि हे सगळं असताना प्रत्येक राजाची बायको सती जात होती. आणि सती जाणं म्हणजे तुम्हाला केवळ फक्त दोन शब्द दिसत असतील तर दोन अक्षर स आणि ती, साधी गोष्ट नाही ती. आज तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या हातामध्ये युट्यूब आहे. ब्रिटिश लायब्ररीच्या वेबसाईटवर जा, युट्यूबवर व्हिडिओ सुद्धा आहेत, फोटोज आहेत, त्याच्यावर तुम्हाला कळेल की सती जाणं म्हणजे केवळ एक ओळीचं वाचणं नाहीये, काय परिस्थिती असायची ती. ब्रिटिश लायब्ररी जी आहे इंग्लंडची, त्या लोकांनी एक व्हिडिओ टाकलेला आहे त्याच्यामध्ये. तो व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला कळेल की काय परिस्थिती असायची ती. त्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलंय एक लहानशी पोरगी आहे, तिचा नवरा वारलाय, नवऱ्याचं वर्ष वय काय आहे 72 वर्ष. आणि तो वारला तर या पोरीला सोळसोळत घेऊन जाण्यात येऊ लागलाय. आणि तिला तिथं त्या ते जे काही चिता आहे त्या चितेवर तिला बांधण्यात येऊ लागलाय. आणि सगळं बांधत असताना आजूबाजूला जवळपास 8-10-15 जण उभे. कोण आहे ते 8-10-15 जण? तर हे सगळे धर्माचे रक्षक आहेत, कारण धर्माने सांगितलंय करायचंय. आणि मग त्यांच्या हातामध्ये जवळपास 10-15 फुटाचे बांबू आहेत. आणि मग प्रत्येक जण त्या आगीच्या ज्वाला मला लागू नयेत, त्या आगीचा त्रास मला होऊ नये, ती जळजळ मला सहन करता येणार नाही, म्हणून 12-12 फुटाचे बांबू हातात घेऊन उभे राहतात. आणि त्या लहानशा लेकराला जी रडायला लागलेली आहे, रस्सीने बांधलेलं असेल तर ते दोर तुटायला लागलेत, म्हणून ती बाहेर पडायचा प्रयत्न करते. तर त्या बांबूने तिला आतमध्ये ढकलण्याचा जोर जोरात प्रयत्न करतायत. आणि कसं करून तिला जिवंत त्या प्रेतासोबत त्या मतऱ्यासोबत जाळणं चालू आहे. ही ती सतीची चाल होती. इतकी भयंकर गोष्ट आत्तापर्यंत त्या इंग्रज येईपर्यंत सुरू होत, आत्तापर्यंत सुरू झालं. अजूनही कितीतरी क्रूर प्रकारच्या परंपरा आजही हिंदुस्थानामध्ये देशामध्ये सुरू आहेत. आणि मग हे सगळं माझ्या आईसोबत होणार आहे, ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांना माहीत झालं, त्यावेळेला ते वडिलांच्या दुःखाने जेवढे खचले नाही त्याच्या कितीतरी पट जास्त या वेदनेने खचायला लागले की उद्या सकाळी या सगळ्या गोष्टी सुरू होतील. घरातल्या दारातल्या सगळ्या लोकांनी त्या पुजाऱ्यांना बोलवलं, धर्मगुरूंना बोलवलं, सगळं पूजापाठाचं सगळं सामान आलं. आणि ज्या वेळेला रात्रीच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराज आईला भेटतात, त्यावेळेला आई त्यांना सांगते की तू घाबरू नको बाळा, तू घाबरू नकोस, मी सती जाणार नाही. आणि मी हेही तुला सांगते, मी तर जाणारच नाही, पण इथून पुढे आपल्या या राज्यामध्ये स्वराज्यामध्ये कुठल्या लेकीवाळी सती जाणार नाही. तिथून पुन्हा महाराष्ट्रात सती जाणं बंद झालं. छत्रपती शिवाजी महाराजांना जर समजून घ्यायचंय याही पद्धतीने समजून घेता येईल. ज्या पद्धतीने छत्रपतींनी आयुष्य जगलं, त्यांना कुठेच वेळ नव्हता की ज्याच्यात मौज मजा कराव्या. अनेक राजे महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतात झालेले, मोठ्या प्रमाणावर राजे आणि महाराजे झालेले.
कित्येक महाराजांचे तुम्हाला महाल दिसतील, कित्येक महाराजांचे मोठे आलिशान काय म्हणते आजच्या भाषेमध्ये जर बोलायचं झालं तर राजवाडे दिसतील. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा दाखवा. तो राजवाडा त्यांनी यासाठी निर्माण केला नाही कारण त्यांचं आयुष्य हे घोड्यावर होतं, त्यांचं आयुष्य हे तलवारीवर उभं होतं, त्यांचं आयुष्य हे तुमच्या माझ्यासाठी होतं. आणि ज्यावेळेला ते आपल्या सगळ्यांसाठी लढत होते, ज्यावेळेला ते आपल्या तुमच्या माझ्यासाठी जेव्हा जगत होते, त्यावेळेला आज घडीला ज्यावेळेला महाराष्ट्र घेऊन आपण पुढे चाललेलो आहोत, त्यावेळेला हाच महाराष्ट्र निर्माण छत्रपतींना करायचा होता का हा प्रश्न निर्माण होतो. शिवाजी महाराजांनी सगळ्यांना घेऊन ज्यावेळेला लढा दिला, प्रत्येक जातीची माणसं उभी केली, कुठल्या धर्माला नाही म्हटलं नाही, मोठ्या प्रमाणावर मुस्लिम त्यांच्या सैन्यामध्ये होते, मोठ्या प्रमाणावर त्यांच्या सैन्यामध्ये दलित होते, प्रत्येक जाती धर्माची लोक होती, ती मरायला तयार असायची, मरायला तयार असायची. आज घडीला आपण त्या आतंकवाद्यांच्या निमित्ताने एक शब्द ऐकत असतो, फिदाईन हमला, आत्मघाती हमला, स्वतःला बॉम्ब वगैरे बांधून घ्यायचा आणि कुठेतरी जाऊन तो बॉम्ब ब्लास्ट करायचा, त्याच्या स्वतःच मारायचं पहिले, कुठल्या तरी अतिशय वाईट पद्धतीने त्यांचा ब्रेन वॉश झालेला असतो आणि ते स्वतःला मारतात, इतरांनाही मारतात. छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणारी माणसं ही त्यांच्या जातीची नव्हती, मात्र तरीही त्यांच्यासाठी मरण्यासाठी तयार होती, हे छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रेम होत. जीव द्यायला तयार, साधी गोष्ट आहे. कोण कुठला राजा आपल्या आपल्या जातीचा नाही. म्हणजे आज घडीला जातीचं गणित खूपच काय भयंकर आहे. कालच्या त्या आर्थिक बजेटमध्ये तर काय नवीन काढलंय ते पिल्लू, की खत पाहिजे असेल तर जातीचा उल्लेख करून द्यावा लागेल. कुठं चाललोय आपण? यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला स्वराज्य दिलं होतं, यासाठी आपण छत्रपती हा शब्द प्रयोग करत असतो. राज्य उभं करत असताना सातत्याने एक शब्द प्रयोग केला जातो की छत्रपती शिवाजी महाराजांचं शासन आम्ही आणणार आहोत. हे ते शासन आहे. ज्या वेळेला 1666 मध्ये आग्र्याला छत्रपती शिवाजी महाराज त्या तिथं त्यांना ज्या वेळेला अटक करण्यात आली आणि तिथं अटक केल्यानंतर तिथून ते निसटून आले, ते साधं होत. आपण वाचलंय शाळेमध्ये की ते मिठाईच्या त्या पेटाऱ्यामधून निघून आले. पण ज्या वेळेला ते मिठाईच्या त्या पेटाऱ्यातून निघून आले, त्या पेट्यांमधून निघून आले, मात्र ज्या बेडवर त्यांच्या जागेवर जो माणूस झोपला होता, की ज्याने सांगितलं की महाराज तुम्ही निसटून जा, महाराजांनी म्हटलं निसटणं इतकं सोपं नाहीये, औरंगजेबाचा जो सैनिक आहे तो सतत तिथून जातो येतोय, माझ्यावर देखरेख चालू आहे, माझ्या शयन कक्षामध्ये ज्या बेडवर मी झोपलोय, ज्या बिछाण्यावर आहे, इथं पाहण्यात येत आहे की मी आहे की नाही आहे. मी जर इथं दिसलो नाही तर ते हालचाल जोरा सुरू होऊन जाईल, शोधाशोध सुरू होऊन जाईल. म्हणजे घाबरू नका महाराज, तुम्ही काळजी करू नका, तुमच्या जागेवर मी झोपतो, अंगावर ओढून झोपतो, तुम्ही इथून निघा. ज्यावेळेला छत्रपतीने ऐकलं की अशा प्रकारे योजना तयार होते, त्यावेळेला छत्रपती त्याला तयार झाले. पण तिथं झोपणारा माणूस हा कुठल्या मराठा जातीचा नव्हता, हा महाराजांचा नातेवाईक नव्हता, हा महाराजांचा घरातला सैनिक किंवा कुठला तरी घरातला माणूस नव्हता. मदारी मेहतर त्या माणसाचं नाव. मदारी मेहतर सारखा माणूस आजच्या व्याख्येमध्ये जरी बोलायचं झालं तर खालच्या जातीतला माणूस हा म्हणतोय की तुमच्या जागेवर मी झोपतो. 2 मिनिटांसाठी विचार करा, त्याच्या मनात हा विचार आला नसेल की थोड्या वेळ जर औरंगजेबचे सैनिक जर आले आणि त्यांनी जर चेक करून बघितलं, तपासून बघितलं की इथं कोण झोपलंय, शिवाजी महाराज दिसत नाही, त्यांच्या जागेवर एक माणूस बसलाय झोपलाय, पकडल्यावर काय केलं असतं याचा विचार त्यांच्या डोक्यात आला नसेल. पण त्याच्या डोक्यात हा विचार आला नाही की मला मारून टाकतील, त्याच्या डोक्यात हा विचार आला नाही की माझं गर्दन वेगळं करतील, मला कापून टाकतील, याच्यापेक्षा त्याच्या डोक्यात हा विचार आला की आम्ही हजारो मेलो तरी चालेल, पण हजारो चालेल लाखोंचा पोशिंदा जगला पाहिजे, आणि म्हणून स्वतःला संपवण्याची तयारी त्या माणसाने केली आणि तो झोपला. महाराज निसटले. काही दिवसांनी रायगडावर पोहोचले. मात्र छत्रपतींचे जे काही सैनिक होते, साथीदार होते, इतके हुशार होते, मदारी मेहतर त्यापैकी एक, हा सुद्धा निसटून आला. आणि हाही जेव्हा निसटून येतोय, राजगडावर भेट होते, राजगडावर त्याचा यथोचित सत्कार केला जातो, कौतुक केलं जातं, अभिनंदन केलं जातं की छत्रपतीसाठी स्वतःचं
जीव बलिदान करण्याची तयारी दाखवलेला मदारी आलाय, त्याचं स्वागत होतं, सभागृह भरलेलं असतं. आणि या भरलेल्या सभागृहामध्ये छत्रपती शिवाजी महाराज मदारी मेहतरला विचारतात की मदारी आम्ही बेहद खुश आहोत, आम्ही आनंदी आहोत, स्वराज्यासाठी तू हे केलंय, तू सांग काय तुला इनाम पाहिजे. जेवढा मदारी मेहतरला छत्रपती शिवाजी महाराज म्हणताय की तुला इनाम काय पाहिजे सांग, तेवढा महाराजांनी ठरवलं असतं तर त्याला कुठला तरी एखादी सुभेदारी मिळाली असती, 10-5 हजार घोडे मिळाले असते, पाटीलकी मिळाली असती, देशमुखी मिळाली असती. मुळात या पाटीलकी आणि देशमुखी हे महाराजांनी दिलेलं असतं होतं, ते त्या काळातल्या मुस्लिम शासकांनी निर्माण केलेलं होतं, महाराजांनी ते नंतर बंद केलं होतं. पण यासाठी पदं देण्यात आली असते. मात्र मदारी शांत बसला. मदारी म्हटलं मला काही नाही. महाराज पुन्हा म्हटले की बिलकुल तू संकोच करू नको, तू माझा जीव वाचवलाय, तू स्वराज्यासाठी तुझा जीव कुर्बान करण्याची तयारी दाखवली होती, तुला सांग काय पाहिजे, तुला हे पाहिजे का, तुला ते पाहिजे का, तुला ते पाहिजे का. ज्यावेळेला महाराज आग्रहच करतायत, त्यांचा आदेश धुडकावता येत नाहीये, तेवढा हात जोडून मदारी मेहतर मागतो तर काय मागतोय. मदारी मेहतर म्हणतोय की महाराज तुम्हाला मला जर द्यायचं असेल तर मला एकट्याला देऊ नका, माझ्या पिढीला पण द्या. म्हणजे काय पाहिजे तर मला आणि माझ्या पिढीला इथून पुढे तुमच्या कुटुंबाची तुमची सेवा करायची फक्त संधी द्या, बाकी आम्हाला काही नाही पाहिजे. अशा प्रकारची निस्वार्थी माणसं ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज तयार करतात त्यावेळेला ते कोणत्या पातळीवर तयार करतात, कारण त्यांच्यासाठी जीवाचं रान करणारा हा राजा होता ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. आणि म्हणून असे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचं आयुष्य ज्यावेळेला उभं केलं तो इतिहास दिला. भारतात 600 राजे होऊन गेलेले आहेत. मी इतिहासाचा एक अभ्यासक आहे. भारतातल्या तमाम राजांचा मी त्यावेळेला अभ्यास करतो. मी त्या दावा करत नाही मी 600 राजे अभ्यासले असतील, मात्र भारतातले जे काही 550 महत्वाचे राजे मी अभ्यासले, ज्यात अनेक हिंदू राजे आहेत, मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगतो छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा झालाच नाही आणि असा राजा होणे नाही. छत्रपतींचं निधन होतं, नंतर पेशवाई तो पुढचा पट इतिहासात मी जात नाही. मग पेशवाई संपते, इंग्रज येतात, तो सगळा कालावधी. आणि त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी कुठे हे महाराष्ट्राला कळत नाही, याच्या एवढं महाराष्ट्राचं दुर्दैव नाही, याच्या एवढं महाराष्ट्राचं दुर्दैव नाही. आज शंभू राजांची स्मृती दिन सुद्धा आहे. त्यांच्या समाधीच्या बाबतीमध्ये सुद्धा दरवेळेला कुठल्या घोषणा होतात, अशा प्रकारचा विकास करू, तशा प्रकारचा विकास करू, कुठे काय काय दिसत नाही. छत्रपतींची समाधी दिसत नाही, कुठला इतिहास माहित नाही, काही नाही. आणि मग क्रांतिबा ज्योतिबा फुले त्यांच्या काही मित्र परिवारांसह डोंगर तुडवत जातात, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढतात. पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तिथे साजरी होते. आवर्जून हा मुद्दा मला यासाठी जोडायचा आहे की आज महिला दिन आहे. आपल्यापैकी अनेकांना माहित असतं की छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी ही सगळ्यात पहिल्यांदा कोणी शोधून काढली, तर ती ज्योतिबा फुल्यांनी, महात्मा ज्योतिबा फुल्यांनी. त्याच्यानंतर त्याच्यावर काय काय धार्मिक घटना घडल्या, कशा घडल्या, त्याच्यात मी जात नाही. मात्र महात्मा ज्योतिबा फुल्यांवर सुद्धा सगळ्यात मोठा जर संस्कार कुणाचा होता तो शिवरायांचाच होता. की दुसऱ्यांसाठी लढायचं, दुसऱ्यांसाठी जगायचं, प्रगतीचं बघायचं, समाजाला पुढे न्यायचं, आणि फक्त माझ्याच जातीतल्या नाही, माझ्या घरातल्या नाही, सगळ्यांना घेऊन पुढे जायचं, हा तो विचार होता. आणि मग स्वतःला ज्यावेळेला मुलबाळ होत नव्हतं, मी आवर्जून जागतिक महिला दिन आहे म्हणून हा संदर्भ मला सांगावाचा वाटतो, ज्यावेळेला स्वतःला मुलबाळ होत नाही त्यावेळेला ज्योतिबा फुले काही असं काहीतरी गोर गरीब घरात जन्माला आलेली व्यक्ती नव्हती. ज्यावेळेला ते जन्माला आले त्यावेळेला ते श्रीमंत होते, आणि ज्यावेळेला ते प्रौढ झाले त्यावेळेला सुद्धा त्या काळातले मोठे उद्योजक आणि लखपती होते, कॉन्ट्रॅक्टर होते, ब्रिज बांधायचे, पूल बांधायचे, मोठे मोठे काम त्यांचे असायचे. त्यांचे पूर्वज त्या शनिवार वाड्यावर फुलं आणि त्या सगळ्या प्रकारच्या गोष्टी पुरवण्यासाठी प्रसिद्ध होते.
ज्यावेळेला ज्योतिबांना भूलबाळ होत नाही त्यावेळेला ज्योतिबांचे वडील सतत त्यांच्या मागे तुंतुलं लावतात की दुसरं लग्न कर तू, दुसरं लग्न कर तू, दुसरं लग्न कर, का दुसरं लग्न कर, कारण या बाईला मुलबाळच होत नाही सावित्रीबाईला आणि मग तिला सोडून दे. त्यावेळेला ज्योतिबा भूमिका घेतात, मी तिला सोडणार नाही, ती माझी पत्नी आहे, ती माझी मैत्रीण आहे. लक्षात घ्या कुठल्या काळाबद्दल मी तुम्हाला सांगतोय, कोणता काळ आहे हा. 100-150 वर्षाआधी एखादा माणूस अशा प्रकारचा विचार करतोय की मला माझ्या पत्नीला मुलबाळ होत नाहीये, त्यावेळेला मी तिला सोडून द्यायचं नाहीये, तिची साथ द्यायची आहे, पुढे निघायचंय, कारण छत्रपतींचा जो काही विचार आहे, छत्रपतींचा जो संस्कार आहे तो ज्योतिबांवर आहे. वाद होतो आणि वाद झाल्यानंतर वडील शेवटी म्हणतात, जर तू आता माझं ऐकलं नाही तर तुला घरातून मी बाहेर काढेल. आणि फक्त घरातून बाहेर काढणार नाही तर माझ्या प्रॉपर्टी मधला तुला एक छदाम सुद्धा मिळणार नाही, एक पैसा सुद्धा मिळणार नाही. तरी ज्योतिबा म्हणतात मी हे कबूल करेन पण सावित्रीबाईला सोडणार नाही. आणि मग तिच्यात कमतरता आहे आणि हे सगळं काही सावित्रीबाईंसमोर होत होतं. आणि सावित्रीबाईंसमोर होत असताना सावित्रीबाई एक दिवस रडतात आणि रडून ज्योतिबांना म्हणतात की तुम्ही मला सोडून द्या, तुम्ही दुसरं लग्न करा. अरे कशामुळे, म्हणजे माझ्यात कमतरता आहे. म्हणजे कोणी सांगितलं तुझ्यात कमतरता आहे? कदाचित असंही असू शकतं की माझ्यातही कमतरता असू शकतं. त्या काळात काय त्या टेस्ट आणि त्या सगळ्या गोष्टी नसलेल्या. मात्र ज्योतिबांनी त्यांची साथ सोडली नाही, पुढे आयुष्य पुढे सरकत. आणि सगळं चालू असताना यशवंत नावाच्या मुलाला, म्हणजे त्याला नाव देतात नंतर, विधवा झालेल्या एका तरुण मुलीला एक अपत्य होत, त्या अपत्याला ते दत्तक घेतात, त्याला शिकवतात, त्याला आपला दत्तक मुलगा मानतात. पुढे चालून मृत्यूपत्रामध्ये लिहितात की माझी सगळी प्रॉपर्टी याला जाईल. मात्र अट टाकतात, जर हा चांगला शिकला, मोठा काहीतरी झाला, तरच ही प्रॉपर्टी याला जाईल, नाहीतर ही सगळी प्रॉपर्टी समाजात वाटून द्या. हा जो काही संस्कार आहे, हा संस्कार येतो कुठून? हा संस्कार येतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या जगण्यामधून. हा तिथून येतो. करायचा म्हणून करत राहायचा असा विचार नव्हता छत्रपती शिवाजी महाराजांचा. का करतोय, कशासाठी करतोय, कोणत्या गोष्टी म्हणून करतोय ते त्यांना स्पष्ट होतं. कुणीतरी सांगितलं म्हणून केलं, कुणीतरी सांगितलं म्हणून केलं, असा छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच केलं नाही. त्यांना प्रश्न पडायचे, त्या प्रश्नांचे ते उत्तर मागायचे. सांगण्यात आला समुद्र ओलांडायचा नसतो. आज घडीला मोठ्या अभिमानाने आपण सांगतो, काय सांगतो, की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये आरमार उभं केलं. अभिमानच वाटणारी गोष्ट आहे. आपण अभिमानाने सांगतो की जगातल्या अनेक विद्यापीठांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज शिकवायला जातात, म्हणजे शिकवले जातात. आपण अभिमानाने सांगतो कारण छत्रपतींना माहीत होतं, जर भारतावर, हिंदुस्थानावर भविष्यात हल्ला जर कुठून झाला तर समुद्राच्या मार्गे होईल, कसाबच्या निमित्ताने आपल्याला ते माहिती आहे. आणि मग तो दूरदृष्टिकोन जो होता तो छत्रपतींमध्ये होता. आणि म्हणून आरमाराची व्यवस्था या आशिया खंडामध्ये सगळ्यात पहिल्यांदा कोणी निर्माण केली तर ती छत्रपती शिवाजी महाराजांनी केली होती लक्षात. आणि या सगळ्या महत्वाच्या सगळ्या जबाबदाऱ्या मोठ्या प्रमाणावर दलितांना आणि मुस्लिमांना त्यांनी वाटून दिल्या होत्या हे आपण समजून घेतलं. हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार हा परिवर्तनाचा विचार होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार हा पुरोगामी महाराष्ट्राचा विचार होता. मात्र या मधल्या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये असेल, भारतामध्ये असेल, ज्या पद्धतीने, चुकीच्या पद्धतीने शिवाजी महाराजांचा उल्लेख केला जातो, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय तर फक्त मुसलमानांना कापायचंच काम ते करायचं, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय तर मुसलमानांच्या विरोधातलाच एखादा नेता किंवा एखादा राजा. हे चित्र ज्यावेळेला उभं केलं जातं त्यावेळेला हसू येतं, हसू याच्यामुळे येतं कारण आपण छत्रपती शिवाजी महाराज वाचलेच नाहीत. त्याचे महत्वाचे 75 किल्लेदार आहेत, त्याच्यापैकी 60 जण मुस्लिम होते. मुस्लिम त्यांचे अंगरक्षक जे काही 30-32 महत्वाचे अंगरक्षक होते त्यातले अधिकाधिक मुस्लिम होते. त्यांच्या अनेक धर्मगुरूंपैकी, धर्मगुरु म्हणण्यापेक्षा गुरूंपैकी अनेक गुरु हे मुस्लिम होते. हे आपण विसरून जायचं.
मात्र अशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला आवडत नाही. जो कोणी सांगायला जातो ते अण्णा पानसरे अण्णा कोल्हापूरचे गोळ्या घालून त्यांना मारता येतात. दाभोळकर सारखी व्यक्ती ज्या वेळेला धर्माच्या चुकीच्या गोष्टींवर बद्दल बोलते त्यावेळेला त्यांना गोळ्या घालून मारण्यात येतं. आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची आपण जय म्हणतो. अशा प्रकारचा महाराष्ट्र शिवाजी महाराजांना पाहिजे होता का? हे सरकार जेव्हा सरकार सत्तेमध्ये आलंय 1 जुलै पासून मी आकडेवारी जात नाही, मात्र मागच्या या 2 ते 3 महिन्यामध्ये जवळपास 400 पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. कोणत्या बेसवर आपण म्हणत असतो की छत्रपती शिवाजी महाराजांचं हे राज्य? कोणत्या बेसवर म्हणत असतो? काल परवा कांद्याची स्थिती काय, कापसाची स्थिती काय, सोयाबीनची स्थिती काय, हे शिवाजी महाराजांना पाहिजे होतं का? मात्र हे या मुद्द्यांवर बोलायचं नाही. बोलायचं कोणतं? हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, आणि समाजासमाजामध्ये भांडण लावून द्यायचं, जाती जातीमध्ये विष पेरायचं. मधल्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावर मराठा समाज आणि दलित समाज अशा प्रकारे भांडण लावून देण्याचं काम चालायचं. महाराजांचे एक सरदार होते वल्लभभाई नावाचे. त्यांनी एक दिवस महाराजांजवळ तक्रार केली. तक्रार कोणाची केली? तर संभाजीराजांची केली. आणि संभाजीराजांची तक्रार काय केली? रायगडावर तुम्ही जर गेला असेल तर रायगडावर तुम्हाला माहित आहे वर चढत असतानाच उजव्या बाजूला एक वीर आहे, तेव्हापासूनची वीर शंभूराजे त्या विहिरीच्या आजूबाजूला सवंगड्यासोबत खेळत असायचे. आणि मग तक्रार जी होती ती हीच होती की शंभूराजे तिथे खेळत होते. तर मुळात तक्रार ही नाहीये की शंभूराजे त्या विहिरीच्या जवळ खेळत असतात, कुणासोबत खेळत असतात. तर लक्षात आलं त्या काळामध्ये जेवढे काही आजूबाजूचे दलित कुटुंबातली मुलं आहेत त्या मुलांसोबत ते खेळतात. आणि मग महाराजांजवळ तक्रार करण्याचा प्रयत्न एकाने केला. महाराजांनी शंभूराजांना बोलवून घेतलं. म्हणजे मला माहिती अशी मिळाली की तू अशाच्या मुलांसोबत खेळतोय. म्हणे हो. म्हणे तू राजाचा मुलगा आहे. म्हणे आहे. मग तू अशांसोबत खेळायला पाहिजे का? म्हणे खेळायलाच पाहिजे. ही आपली प्रजा आहे, ही आपली हयत आहे. शंभू राजांचं हे ज्यावेळेला वाक्य त्यांनी इतक्या लहानशा वयामध्ये महाराजांनी ऐकलं त्यावेळेला महाराजांना किती अभिमान वाटला असेल की अशा प्रकारचा महाराष्ट्र त्यांना निर्माण करायचा होता. त्यांनीच बांधून आणलेलं खायचं आहे, त्यांनीच आणलेलं पाणी प्यायचं आहे. अशा प्रकारचा संस्कार महाराजांनी उभा केला. मात्र केवळ छत्रपती शिवाजी महाराज कुणाचे? तर छत्रपती शिवाजी महाराज फक्त मराठ्यांचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुणाचे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केवळ दलितांचे. महात्मा फुले कुणांचे? तर फक्त बाळी समाजाचे. हे जे चित्र मधल्या कालावधीत रंगवण्यात आलं, मला वाटतं याच्यामुळेच महाराष्ट्रात ही दुर्दशा झालेली आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. अंधश्रद्धेच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीचं काम महाराष्ट्रामध्ये या दोघांनी केलं ज्याचा मी उल्लेख केला, नरेंद्र दाभोळकर असतील किंवा पानसरे अण्णा असतील, हा विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याच काळात केलेला लक्षात घ्या. त्यांच्या आयुष्यातला एक किस्सा मी सांगतो. 1-5 मिनिटं बोलेल आणि मी थांबेल. एकदा महाराज त्यांची पद्धत असायची की दर 15-20 दिवसांनी घोडदळ असेल, पायदळ असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांच्या यंत्रणा होत्या, त्या यंत्रणाला ते व्हिजिट करायचे, भेट द्यायचे आणि बघायचे की कसं आहे, काय आहे, व्यवस्थित आहे की नाही सगळं काही. आणि मग एक दिवस त्यांनी ठरवलं, सोबतच्या सरदारांना सांगितलं की आपल्याला घोडदळ पाहायचं आहे. मला माहिती मिळाली आहे नवीन घोडे आलेले आहेत, मला तपासायचे. सरदार म्हणाले चला पाहूया. काही अंतरावर एका गावाच्या ठिकाणी ते घोडे ठेवलेले असायचे होते. तिथं महाराज गेले. महाराज ज्यावेळेला पाहायला लागले, प्रत्येक घोड्यांना बघायला लागले, सगळं पाहत असताना अचानक त्यांना लक्षात आलं की पलीकडच्या बाजूला काही विशिष्ट घोडे इथं ठेवण्यात आलेले, जवळजवळ असे उभे करण्यात आलेले. महाराजांनी विचारलं ते घोडे असे बाजूला काय? त्यात कोणीच उत्तर देईना. याला विचारलं अरे बाजूला काय? तो खाली मान घोडून पाहतोय. पलीकडच्याला विचारलं तो खाली मान घालून पाहतो. कोणीच उत्तर देत नाही. म्हटल्यानंतर शेवटी घोडदळाचा प्रमुख इब्राहिमला विचारण्यात आलं की हे घोडे बाजूला का बांधले?
त्यावेळी इब्राहिमने सांगितलं, महाराज आपल्याकडे अशी एक पद्धत आहे, एक रीत आहे, एक परंपरा आहे, धर्माने असं सांगितलेलं आहे की ज्या घोड्याच्या पायावर काळा ठिपका असतो त्या घोड्याला राज्यकारभारात घेऊ नका, तो अपशकुनी असतो, त्या सोबत घ्यायचं नसतं, घोडदळात आणायचं नसतं। महाराजांनी जेव्हा हे ऐकलं त्यावेळी महाराज त्या घोड्यांजवळ गेले, त्यातला एक घोडा घेतला, लगाम बसवली, त्या घोड्यावर बसले आणि एक जोरदार रपेट मारून आले आणि त्यावेळेला वाऱ्यासारखा तो घोडा पळायला लागला, रिटर्न आले महाराज आणि महाराजांना सांगितलं, हा तर हवेसारखा वाऱ्यासारखा वेगाने धावतोय, हा अपशकुनी असूच कसकाय शकतो, खबरदार याच्यानंतर कुठल्या घोड्याला आणि कुठल्या अशा प्रकारच्या रूढी आणि परंपरा आपल्या राज्यात आणल्या तर सगळेच्या सगळे घोडे आपल्या राजकारभारात घ्या। मला वाटतं महाराज इतक्याशा छोट्याशा आयुष्यामध्ये केवळ लढाया करत नव्हते आणि केवळ कुणाचा तरी पोथळा बाहेर काढत नव्हते, हा संस्कार सुद्धा तुम्हा आम्हाला देत होते की रोजचं आयुष्य जगायचं कसं असत। पण हे आपण समजून घेत, छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की आपल्याला फक्त तितकं आणि तेवढंच सांगण्यात येत, तितकं चित्र रंगावण्यात येत। मी दुपारी एका ठिकाणी मी मोबाईलवर रील्स पाहत होतो, ते व्हिडिओ छोटेसे लहान लहान मुलांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात जयंतीच्या घोषणा देण्याचा एक काहीतरी व्हिडिओ होता, छान सजवण्यात आला होता, त्यातल्या एका लहान मुलांना टोपी घालण्यात आली, शिवाजी महाराजांसारखे ते मुकुट आणि ते लहान लहान मुलं, दोन तीन छोटेसे मोठे मुलं, आणि मग ते बोलू लागले छत्रपती शिवाजी महाराज की जे महाराज ना होते तो वैसा हुआ होता, महाराज ना होते तो वैसा हुआ होता। आणि सगळं ज्यावेळेला चालू आहे त्यावेळेला मला त्यांचं कौतुक वाटतंय, मात्र मला दुःख वाईट आणि चिंता या गोष्टीची वाटली की हा व्हिडिओ बनवला कुठं माहितीये त्यांनी, मागच्या बाजूला एक मोठी मशीद आहे, त्या व्हिडिओत हिरव्या रंगाची मशीद दिसते आणि त्या मशिदीच्या समोर उभं करून या लेकरांना हा व्हिडिओ बनवण्यात येतो। महाराष्ट्रात हे छत्रपती शिवाजी महाराज होते, यासाठी त्यांनी लढाया केल्या, यासाठी त्यांनी त्यांचं आयुष्य पणाला लावलं, यासाठी आपला एकुलता एक आपला महत्वाचा मुलगा त्यांनी गमावला। आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज की जय जर आपल्याला म्हणायचं असेल, जर खऱ्या अर्थाने आपल्याला जयंती जर साजरा करायचा असेल, तर आपल्याला या महाराष्ट्रातल्या शेवटच्या माणसापर्यंत हे सगळे प्रश्न पोहोचवता येतील का, ते पोहोचलेले प्रश्न आपल्याला सोडवता येतील का, हे महत्वाचे प्रश्न। आज घडीला आपण मोठ्या मोठ्या गप्पा करतो, भारत विश्वगुरु बनणार आहे, कुठून बनणार आहे, कसा बनणार आहे, गव्हर्नमेंटचे आकडे सांगतात आज घडीला जवळपास 47% लोक या देशामध्ये बिलो पॉवर्टी लेवल खाली जगतात। म्हणजे याचा अर्थ हा होतो, आता तर आपण 120 करोडच्या पुढे आहोत, मात्र याचा अर्थ असा होतो की आज घडीला 50 करोड लोक बिलो पॉवर्टी लेवल खाली जगताय, बीपीएलचं कार्ड त्यांच्याकडे। केळकर नवीन रिपोर्ट आलाय, त्या रिपोर्ट नुसार या देशामध्ये 32 करोड लोक रोज उपाशी झोपतात। एकीकडे हे सगळे आकडे असताना आपण कोणत्या गप्पा करतो, भारत अमुक झाला, भारत तमुक झाला, इथं प्यायला पाणी मिळत नाहीये, इथं 2 वेळचं जेवण व्यवस्थित मिळत नाहीये, इथं एज्युकेशन व्यवस्थित मिळत नाहीये। आणि मग ज्या गोष्टीचा उल्लेख बघून भाऊनी केला, मला आवर्जून त्यांचं अभिनंदन करावं असं वाटतं। आज घडीला उद्धव साहेबांच्या मागाच्या पद्धतीचा हा ससेमिरा लावण्यात येतोय, आम्हीच म्हणजे नेतृत्व, आम्हीच म्हणजे सबकुच। आणि म्हणून त्यांनी जो मुद्दा मांडला, मला फार आवडलं ते वाक्य की ज्यांच्यामुळे आज आपण इथं बसलेलो आहोत, कारण कोरोनाच्या काळात काय परिस्थिती झाली होती आपल्याला माहितीये, आपण मोबाईलवर किंवा टीव्हीवर फक्त आकडे पाहत होतो की माझ्या गावामध्ये आता सकाळपर्यंत 37 जण गेले होते, रात्र झाली तर 370 जण गेले, असा सगळा प्रकार तो ज्यावेळेला चालू होता त्यावेळेला उद्धव साहेब ठाकरे आणि त्यांचं सरकार, ते टोपे साहेब आणि त्यांची सगळीच टीम, ही सगळी माणसं खऱ्या अर्थाने काम करत होती, म्हणून खऱ्या अर्थाने आपण सगळेजण जिवंत आहोत। तर ज्या उत्तर प्रदेशमध्ये धर्माचा वास्ता देतात, त्या वास्ताचा जर तुम्ही विचार केला, त्यावेळी तुम्ही व्हिडिओ पाहिले की नाही पाहिले मला माहित नाही, मात्र आता युट्यूबला जाऊन तुम्ही बघा, मला कुठल्या पक्षाच्या विरोधात बोलायचं काही काम नाहीये, मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून मला हे बोलायचं आहे की कित्येक कुटुंबांमधली मोठी मोठी माणसं ज्यावेळेला मेली त्यावेळेला त्यांना जाळायला त्यांच्याकडे साधनं नव्हती,
कुठल्या राम मंदिराच्या गप्पा करतोय आपण? रामाला हे पाहिजे, ज्या राम जन्मभूमीचा तुम्ही उल्लेख करता, ज्या रामाच्या प्रदेशाबद्दल बोलता, त्या रामाच्या प्रदेशामध्ये युट्यूबला जाऊन व्हिडिओ बघा. कचरा कुंड्यांमध्ये प्रेत जाळण्यात आली होती, कचरा कुंड्यांमध्ये प्रेत टायर टाकण्यात आले होते, जुने पुराने कपडे टाकण्यात आले होते, जुने पुराने तुकडे फेकून प्लास्टिकचे तुकडे त्याच्यामध्ये प्रेत जाळण्यात आली होती, त्या नदीत फेकण्यात आली, तरंगली. तो इतिहास माहितीच आहे आपल्याला, मात्र आपल्याकडे हे झालं नाही. आणि आपल्याकडे याच्यामुळे झालं नाही कारण आपल्याकडे छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संस्कार आहे, हे आपण विसरून आणि या राज्य करताना मला आवर्जून सांगायचं, इतर राज्यांमध्ये तुमचा फावला असेल, ज्या ज्या राज्यामध्ये तुम्ही तुमची नाटकं केली, जो काही तुम्ही हाम घोरी करत आहात, हे तिकडे होत असेल. इंग्लंडच्या तिथल्या लोकसभेला हाऊस ऑफ कॉमन्स म्हणतात. एवढाच मुद्दा सांगतो आणि मी थांबेल. त्या हाऊस ऑफ कॉमन्स मध्ये तिथला खासदार जेव्हा आतमध्ये जातो ना, त्यावेळेला जात असताना त्याने एक वाक्य वाचावं अशी अपेक्षा आहे. लास्की नावाच्या एका विचारवंताचं ते वाक्य लिहिलंय आणि त्या लोकांची अशी अपेक्षा आहे पवन भाऊ की आतमध्ये जाणाऱ्या खासदाराने प्रत्येकाने ते वाक्य वाचावं, वाक्य वाचल्यानंतर आतमध्ये तसंच काम करावं, बाहेर पडावं, पुन्हा वाक्य वाचावं आणि पुन्हा बाहेर पडावं काम करून. ते वाक्य काय आहे? ते वाक्य असं आहे की माझा तुझ्या मताला विरोध आहे, माझा तुझ्या मताला विरोध आहे, मात्र तुझं मत व्यक्त करण्यापासून तुला कोणी रोखत असेल तर माझा तुला पाठिंबा आहे. लक्षात घ्या, या वाक्याला म्हणायचं काय की माझा तुझ्या मताला विरोध आहे, तुझं माझं तर मत नाही, तुझे विचार मला मान्य नाही, इथपर्यंत ठीक आहे, मात्र तू विचारच व्यक्त करू नको. हा जो काही प्रकार आहे हा सध्या भारतात सुरू आहे की विरोधक ठेवायचेच नाही, संपवून टाकायचे. हे कदाचित इतर राज्यात झालं असेल, मात्र महाराष्ट्रात होणार नाही आणि महाराष्ट्रात केवळ याच्यामुळे होणार नाही कारण आपल्याकडे छत्रपती शिवराय आहेत, आपल्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, आपल्याकडे महात्मा फुले आहेत. आणि या सगळ्यांचा विचार आपल्या डोक्यात आपण जिवंत ठेवूया. जयंत्या साजऱ्या करणं आणि महापुरुषांच्या नावाने फक्त विजय आणि जय म्हणणं किंवा जय भवानी आणि जय शिवाजी म्हणणं याने बाबासाहेब किंवा छत्रपती शिवाजी महाराजांना बरं वाटणार नाहीये. त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांना बरं वाटेल ज्या वेळेला आपण सगळ्यांना एकत्रित करत, सगळ्यांना सोबत घेत या महाराष्ट्राचा विकास साधण्याचा प्रयत्न करू. केवळ हिंदू मुसलमान म्हणणाऱ्या माणसांना समाजातून अगदी खड्यासारखं उचला आणि बाजूला फेकून द्या, त्यांची लायकी महाराष्ट्रात राहण्याची नाहीये, असे सगळे हरामखोर येणाऱ्या 2024 मध्ये आपल्याला या महाराष्ट्रातून हाकलून द्यायचंय. भले की सरकार कुणाचंही असो, मात्र ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं, खऱ्या विचारांचं जर आपण आणणार असू तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जय म्हणण्यात अर्थ असणार आहे. आपण सगळ्यांनी मला ऐकून घेतलं, त्याबद्दल आपण सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. आयोजकांनी मला संधी दिली, विश करून बबन भाऊंचे मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक साथ सावधान होंगे सावधान.